इयत्ता चौथी, विषय भाषा। यामध्ये आज आपण 16वी कविता झुळूक मी भावे ही बघणार आहोत। या कवितेचे कवी आहेत दा. अ. कारे। या कवितेमध्ये कवींना झुळूक व्हावेसे वाटते आणि झुळूकहून कुठे कुठे फेरफटका मारा वाटते याचे वर्णन या कवितेमध्ये त्यांनी केले आहे। या कवितेमध्ये आपण सुरुवातीला कविता व कवितेचा अर्थ स्पष्टीकरणासहित समजून घेऊया आणि नंतर कविता गायन करूया। वाटते सानुली मंद झुळूक मी भावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे। कवी म्हणतात, एक लहानशी हळुवार झुळूक व्हावे असे मला वाटते आणि जिकडे माझे मन ओढ घेईल तिकडे स्वच्छंदपणे मी बागडावे। कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी। हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट। झुळूक होऊन कधी बाजारात फेरफटका मारावा, तर कधी नदीच्या किनारी भटकावे, कधी आमराईत किंवा कधी जुन्या पडक्या वाड्याच्या पाठीमागे लपावे। कधी थांबत थांबत पुढे जावे, तर कधी लक्षपूर्वक ऐकत फिरावे। कधी आरामात रमतगमत हिंडावे किंवा कधी सरळ झेप घेत सूर मारावा। लावून अंगुली कली केला हळूवार, अंगुली म्हणजे बोट आणि कली केला, कलिका म्हणजे कळी। ती फुलुनी बघेतो व्हावे पार पसार, पसार म्हणजे पळणे। परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातुनी फिरता उधळूनी द्यावा। कवी म्हणतात, नुकत्याच उमललेल्या नाजूक कळीला अलगत हळुवारपणे बोट लावावे आणि तिचे फूल होण्याच्या आत तिथून पळून जावे। परंतु पुढे जाता जाता तिचा सुगंध सोबत न्यावा आणि दाही दिशात फिरता फिरता उधळून द्यावा। गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, लकेर म्हणजे तान। झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर, चौफेर म्हणजे चोहो बाजूला। शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात। पाचूच्या, पाचू म्हणजे हिरव्या रंगाचे रत्न। मखमली, मखमल म्हणजे अतिशय नाजूक विणीचे वस्त्र, रेशमी वस्त्र। किंवा तरंग, तरंग म्हणजे लहर लाट। या पूर्ण कडव्याचा अर्थ आपण बघूया। झुळझुळ वाहणारा झरा जणू गाणे गातो आहे, त्याच्या गाण्याची नकळत उमटलेली मधुरतान चोहोबाजूंना पसरून टाकावी पाचूच्या हिरव्यागार शेतात आणि नदीच्या शांत निळ्या पाण्यावर मखमली लहरी उमटीत गात जावे असे मला वाटते। मित्रांनो, कविता आणि कवितेचा अर्थ आपण पाहिला, आता आपण कविता गायन करूयात। वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे। वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे। कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी। कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी। हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट। वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे। लावून अंगुली कली केला हळुवार, ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार। लावून अंगुली कली केला हळुवार, ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार।
परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशा तुन फिरता उदळून द्यावा। वाटते सानुली मंद जुळ कमी व्हावे, घेई लोड मन तिकडे स्वैर झुकावे। गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर। गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर। शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात। वाटते सानुली मंद जुळ कमी व्हावे, घेई लोड मन तिकडे स्वैर झुकावे। वाटते सानुली मंद जुळ कमी व्हावे, घेई लोड मन तिकडे स्वैर झुकावे। वाटते सानुली मंद जुळ कमी व्हावे, घेई लोड मन तिकडे स्वैर झुकावे। ती मित्रांनो आवडली ना कविता? आता तुम्ही ही कविता परत परत ऐकायची आणि अशीच म्हणायची। तसेच या कवितेखाली जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय तुम्ही तुमच्या वहीत सोडवायचा। आता आपण परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत। तोपर्यंत घरी रहा, सुरक्षित रहा, काळजी घ्या आणि अभ्यासही करा। धन्यवाद।